नमस्कार, दीप्स किचन मराठीमध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पापलेट फ्राय कसा करायचा ते दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूयात. पापलेट फ्राय करण्यासाठी मी इथे 3 पापलेट घेतलेले आहेत आणि त्यांना असे मधोमध काप करून घेतलेले आहेत. पापलेट स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 6 चमचे रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतला आहे. 5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. 1/2 चमचा हळद, 1 चमचा आले लसणाची पेस्ट, 1 चमचा रेग्युलर लाल तिखट आहे आणि 2 चमचे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. 1 चमचा धने पावडर, 1 लिंबाचा रस घेतला आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे आणि आपल्याला पापलेट फ्राय करण्यासाठी तेल लागणार आहे. मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये लाल तिखट, हळद, धने पावडर, आले लसणाची पेस्ट आणि लिंबाचा रस आपण सगळे एकत्र करून घ्यायचं आहे. मी ह्यातलं थोडं तिखट शिल्लक ठेवणार आहे. त्यात आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद, धने पावडर, आलं लसणाची पेस्ट आणि लिंबाचा रस. आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि गरज लागली तर वरतून थोडंसं पाणी घालायचं आहे. मी थोडंसं पाणी घालते म्हणजे आपल्याला फिशला व्यवस्थित लावता येतं. अगदी थोडं पाणी घातलं आहे. मी लिंबाचा रस घेतला आहे. तुम्ही त्याऐवजी कोकम पाण्यामध्ये भिजत घालून कोकमचं पाणीसुद्धा वापरू शकता किंवा चिंचं पाण्यामध्ये भिजत घालून चिंचेचं पाणीसुद्धा वापरू शकता. आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आपल्याला आता हे पापलेटला लावून घ्यायचे. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे. आपण पापलेटला कट दिलेले आहे तिथेसुद्धा आपल्याला हा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. सगळीकडे मी व्यवस्थित मसाला लावून घेणार आहे. मी ह्या आधीसुद्धा खूप साऱ्या नॉनव्हेजच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत आणि त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोडली आहे, तुम्ही बघू शकता. मी सगळ्या पापलेटला लावून घेणार आहे मसाला. मी पापलेटला वरती मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण बेसन पीठ, रवा, लाल तिखट आणि मीठ एकत्र करून घेऊया. मी एका प्लेटमध्ये रवा काढून घेते, बेसन पीठ, तुम्ही बेसन पीठच्या ऐवजी तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता, आणि लाल तिखट, थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण पापलेटला पण मसाला आणि मीठ लावलेलं आहे. रवा, बेसन पीठ, तिखट आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता आपल्याला हा पापलेट ह्या पीठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे सगळीकडे. मी दोन्ही साईडनी व्यवस्थित पीठ लावून घेतलेले पापलेटला. आता आपण पापलेट फ्राय करून घेऊया. याच पद्धतीने सगळ्या पापलेटला मी वरतून पीठ लावून घेते. एकदम छान कुरकुरीत होतात या पद्धतीने केल्यावर आणि मसालासुद्धा व्यवस्थित राहतो आतमध्ये. मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मी तेल घालते. आपल्याला पापलेट शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, आता मी पापलेट तेलावर ठेवते. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमवर ठेवायची आहे आणि पापलेट फ्राय करून घ्यायचे. मी एका साईडनी साधारण 5 ते 6 मिनटं पापलेट फ्राय होऊन देणार आहे. त्यानंतर मी पलटून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडनी पण आपल्याला 5 ते 6 मिनटं पापलेट फ्राय करून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. आता आपण पापलेट पलटून घेऊयात. एका साईडनी व्यवस्थित झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडनीसुद्धा मी 5 ते 6 मिनटं पापलेट फ्राय करून घेणार आहे. मी तुम्हाला नेहमी साध्या आणि सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील
तर कमेंट करून मला नक्की सांगत जा. तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडतात. आणि तुम्हाला व्हिडिओ जरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी दाखवलेल्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. दुसऱ्या साईडनेसुद्धा पॉपलेट आपला फ्राय करून झालेला आहे, मी काढून घेते. आणि ह्याच पद्धतीने राहिलेला पापलेट पण मी फ्राय करून घेते. तयार झाला पापलेट फ्राय. तुम्ही पाहू शकता वरचा आवरणसुद्धा खूप क्रिस्पी झालेला आहे. नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.